उपवास म्हटलं की सगळ्यांना एकच प्रश्न पडतो की स्पेशल आणि झणझणीत तिखट असं काय खायचं. शाबू खिचडी खाऊन सगळ्यांनाच कंटाळा आलेला असतो. तर आपण अशीच नवीन स्पेशल तिखट झणझणीत अशी भगर बनवणार आहोत. तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला तर आपण रेसिपीला स्टार्ट करूया.
नक्कीच एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागेल आणि तुम्हालाही आवडेल. तर नक्कीच ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.